नमस्कार, किरण होम क्रिएशन मध्ये आपले स्वागत। उन्हाळ्याचे थंडगार पोटाला शांत देणारे बेल फळाचे सरबत करू। त्याकरिता साहित्य बघू। पिकलेले बेलफळ 1, साखर पाऊण वाटी, मीठ चवीनुसार, विलायची पूड अर्धा चमचा। हे बेलफळ आहे, खूपच टणक नारळासारखे असते, सहज फुटत नाही, तर गोट्यानी किंवा नारळासारखे फोडावं लागतं। गोट्यानी टिचकवून घेते तरीही लवकर टिचकत नाही। हे बघा, याचं कवच काढू, टणक असल्यामुळे लवकर निघत नाही। बेलफळ घेताना पिकलेलं घ्यावं। पिकलेल्या बेलफळाचा रंग पिवळसर असतो व वास खूपच छान येतो। हे बेलफळ फोडून घेतले, याचे वरचे कवच काढते। आता चमच्यानी दुसऱ्या भागाचाही गर काढते। हा गर छान निघालेला आहे, याला किसणीने किसूया, म्हणजे यावरील शिरा बिया बरच राहतील, खाली मऊसर गर पडेल। किसून केले की छान होतं, हाताने पण करू शकता। या बिया वरवर दिसतात, या काढून घेऊ। परत किसून घेते, गर छान पडलेला आहे। पिकलेलं बेलफळ असल्यामुळे गराचा रंग छान दिसतो। या बिया काढून घेऊ। हा टणक भाग आहे, हा किसल्या जात नाही, टाकून देऊ। किसणीचा गर काढते, गर बघू, वाटीभर निघाला, याचे सरबत करू। गर पातेल्यामध्ये घालून थोडी साखर घालते, यातनं एवढी शिल्लक ठेवली। पिकलेलं बेलफळ गोडसर असतं, त्यामुळे साखर कमी घालते। आपल्या गरजेनुसार साखर घालावी। यात थोडं पाणी घालते, याला मिक्स करते। जास्ती गोड हवं असेल तर साखर जास्ती पण घालू शकता। पोट साफ होत नसेल, लूज मोशन, उष्णतेचा त्रास, यावर बेलफळाचे सरबत गुणकारी आहे। तसेच वातनाशक व कफनाशकही आहे। हँड मिक्सरने थोडं फिरवून घेते, यात थोडं पाणी घालते, परत थोडं फिरवून घेते। याला परत गाळून घेऊ। वरचा घट्ट गर चाळणीवर राहील व सरबत छान होईल। चौथा आहे, हा वर राहील। जर आवडत असेल तर चौथ्यासहित पिता येतं। हा चौथा आहे, काढून घेते। बघू शकता, छान घट्टसर सरबत तयार झाले। शरीरात कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढले असेल तर नियमित सेवनाने कोलेस्ट्रॉल नियंत्रित येते। यात थोडी विलायची पूड घालते, मीठ चवीनुसार। विलायची पूड घातल्यामुळे बेलफळाचा उग्र वास दबला जातो, मिठामुळे चव छान येते। उपवासासाठी करीत असाल तर सेंधव मीठ घालावे। हे बघा, सरबत घट्ट छान झाले। थोडं पातळ हवं असेल तर थोडं पाणी घालावे, रंग सुद्धा छान दिसतो। यात थोडा आईस क्यूब घालते। थंडगार बेलफळाचे सरबत तयार झाले। यात आल्याचा रस, लिंबू, जिरेपूड घालूनही पिता येतं। जर सरबत ताबडतोब प्यायचे नसेल तर थोडं शिजवून गार झाल्यावर फ्रीज मध्ये ठेवावे। जेव्हा हवं तेव्हा गरजेनुसार पाणी घालावे व सर्व्ह करावे।